श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। सुमारे 450 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या ओटोणे येथील आगळ्यावेगळ्या नव्याचा अर्थात सामूहिक भात कापणीचा शुभारंभ गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पारंपरिक पद्धतीने करण्यात आला। गावातील प्रत्येक घराच्या उंबरठ्यावरती या नव्याच्या तोरणाचा साज साजलेला होता। सिंधुदुर्गसह गोव्यात देखील नवं आणण्यासाठी गणेश भक्तांत उत्साह दिसून आलाय। श्रावण नंतर शेतपीक बहरात येऊन सर्वत्र हिरवीगार शेती दृष्टीस पडते। शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा सुगीचा काळ असून शेतात काबाड कष्ट करून पिकवलेलं धान्य पदरी पाडण्यासाठी या नव्याद्वारे ओटवणे गावात निसर्गासह ग्रामदेवतेला गारणं घालण्याची प्रथा आहे। दरवर्षी पूर्व नक्षत्रात गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी नवं साजरं करण्याची प्रथा आहे। यासाठी सकाळीच कुळघराकडे दवंडी देण्यात आली। त्यानंतर कुळघराकडे ग्रामस्थ जमा झाल्यानंतर सर्वजण सवाद्य नवे साजरे करण्याच्या ठिकाणी गेले। नवे साजरे करण्याच्या ठिकाणी सर्वजण आल्यावर पुरोहितांच्या मंत्रोच्चारात भात पिकाची विधिवत पूजा करण्यात आली। ढोलांच्या गजरात हातातोंडाशी आलेल्या भात पिकाच्या संवर्धनासाठी आणि भरघोस पीक शेतकऱ्यांच्या पदरी पडू दे असं गाराणं घालण्यात आलं। यावेळी भात कापणी करून कापलेले नवे कापडात लपेटून ग्रामस्थ पुन्हा सवाद्य कुळघराकडे निघाले। नंतर हे नवं घेऊन ग्रामस्थ आपल्या घरी मार्गस्थ झाले। नवे घरी आणल्यानंतर त्याची उंबरठ्यावर पूजा करूनच घरात आणण्यात येतं। त्यानंतर आंब्याची पानं, गंध, हळद, पिंजर या नव्याला लावून हे नवं तोरणाच्या स्वरूपात आकर्षक सजवून घराच्या उंबरठ्यावर लावण्यात येतं। वर्षानुवर्ष ही परंपरा सुरू असून ठिकठिकाणी गणेश भक्तात नव्याचा उत्साह दिसून येतो। विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।